we have discussed about the refraction of light through glass slab, or in another word we can say the study of laws of refraction of light using glass slab experiment. Now in today's period we are also going to see few details of the laws of refraction by observing the diagrams which are given in the textbook on your page number 74. So let us start with the laws of refraction along with the diagram which are given in the textbook. So see here, these laws of refraction, once again I will just remind you and then we will discuss. The incident ray, refracted ray and normal are in a same plane. Incident ray, refracted ray are on the opposite sides of the normal, and the ratio of sine of angle of incidence to the sine of angle of refraction is a constant, and that constant is called as a refractive index. Up till we have learned in the previous lecture. Now in the today's lecture we are again focusing on the same part but with respect to the diagram which are given in the textbook. So laws of refraction. Here see that this A D, or at the point of N, the incident ray will get entry into the another medium. या ठिकाणी बघा हा जो रे AC आहे किंवा AD म्हणूयात, आपल्याला आता इथे या ठिकाणी AN असं नाव वाचावं लागेल. पुस्तकामध्ये पण त्याला AN दिलेले आहे कारण CD ही नॉर्मल दाखवलेली आहे. तर हा जो इन्सिडेंट रे आहे AN, या ठिकाणी आल्यानंतर दिस पॉइंट N at this surface at this edge, this light ray which is incident change its medium from air to glass and hence it changes its direction. So if you observe it carefully, rather than going in the straight line, it's just deviated and its direction is towards the normal. हा कोणीकडे झुकलेला आहे, नॉर्मल कडे झुकलेला आहे. आपल्याला या पॉइंटला लक्षात येईल की हा जो रे आहे याला आपण रिफ्रॅक्टेड रे असं म्हटलेलं आहे. हा नॉर्मल कडे झुकलाय केव्हा, जेव्हा जे मीडियम एअर आहे ज्याला आपण रेअरर मीडियम, आणि हा जो ग्लास आहे हा डेन्सर मीडियम आहे, याच्यामध्ये येत असताना तो बेंड झालेला आहे, बेंड टुवर्ड्स दी नॉर्मल. आता याला डिफाईन कसं केलेलं आहे बघा. डिफाईन करण्यासाठी आपण आधीच्या पिरियडला बघितलं आणि आताही बघतोय की ही जी नॉर्मल आहे CD, दिस नॉर्मल CD, then ray AN which is incident ray and this ray NB which is a refracted ray are in a same plane. बघा, the incident ray, refracted ray at the point of incidence. I will just again showing you, this is the point of incidence. हा जो पॉइंट आहे याला पॉइंट ऑफ इन्सिडन्स असं म्हटलेलं आहे. दॅट इज इंडिकेटेड बाय लेटर N. हा N अक्षराने दाखवलेला आहे. आर ऑन द अपोजिट साइड्स ऑफ द नॉर्मल टू द सरफेस ऑफ द स्लॅब ॲट द पॉइंट हियर CD. ही जी नॉर्मल आहे, ही जे पॉइंट आहे या पॉइंटला, ही जी CD ही जी नॉर्मल आहे या नॉर्मलच्या विरुद्धांगास आहेत. एक या बाजूने आहे, एक या बाजूने, म्हणजे आपण असं म्हणूयात एक डाव्या बाजूने आहे, एक उजव्या बाजूने आहे. सेकंड जर रो आपण बघितला, द इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड द नॉर्मल आर इन द सेम प्लेन. हे इन्सिडेंट रे हा आहे, रिफ्रॅक्टेड रे हा आहे आणि ही नॉर्मल आहे किंवा CD ही नॉर्मल आहे. तर हे कसेच सगळे एकाच प्रतलात आहेत. आणि तिसरा जर मुद्दा आपण बघितला, फॉर गिवन पेअर ऑफ मीडियम. आता गिवन पेअर ऑफ मीडियम म्हणजे बघा या ठिकाणी एअर हे एक माध्यम आहे आणि ग्लास हे एक माध्यम आहे. म्हणजे आपण त्याला असं म्हणूयात, हियर मीडियम 1 हे एअर आहे आणि मीडियम 2 हे ग्लास आहे. म्हणजे थोडक्यात काय म्हणता येईल, whenever the media means the plural form of medium, for a given pair of media, here air and glass, the ratio of sin I to sin R is a constant. That constant in the last period we have seen that constant is called as refractive index. त्या कॉन्स्टंटला आपण काय म्हणलं होतं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. त्याला N या आद्याक्षराने दाखवतात आणि कधी कधी त्याला न्यू असं देखील म्हटलं जातं. हे दोन्ही पण आद्याक्षर त्याच्यासाठी वापरतात. दिस इज कॉल्ड एज न्यू ऑर N अँड विच इज इक्वल टू साइन I. तुम्ही ट्रिग्नोमेट्री शिकलात त्याच्यामध्ये पण आपण पाहिलेलं आहे साइन रेशो ऑफ अँगल I with the sine ratio
of angle r. So this is what about the laws of refraction which are given on page number 74. तुमच्या 74 मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या बाबी दिलेल्या आहेत. तर पुढच्या पार्टला आपण वळूयात. त्या ठिकाणी हा जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, आता बघा हा जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे याच्यावर आपण थोडंसं फोकस करणार आहोत पुढच्या पॉईंटमध्ये. व्हॉट इज मीन बाय द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज नथिंग बट अ कॉन्स्टंट. याची व्हॅल्यू नेहमी कशी येत असते? कॉन्स्टंट असते आणि ती प्रत्येक मीडियमसाठी वेगवेगळी असते. प्रत्येक मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, मीडियम म्हणजे एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वेगळा, ग्लासचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वेगळा, व्हॅक्यूमचा वेगळा, केरोसिनचा वेगळा, टर्पेंटाईनचा वेगळा, असे विविध जे काही वेगवेगळे पदार्थ असतात त्या सर्व पदार्थांचा जो काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो हा डिफरंट असतो. मग तो कोणत्या बाबींवर अवलंबून असतो? तर तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स ऑन द वेलॉसिटी. बघा पुढच्या पॉईंटला आपण जाऊयात. तर तुम्हाला असं लक्षात येईल की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, ॲज आय जस्ट टोल्ड यू अबाउट द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, द व्हॅल्यू ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज डिफरंट फॉर डिफरंट मीडिया अँड ऑल्सो फॉर लाईट ऑफ डिफरंट कलर्स फॉर द सेम मीडियम. म्हणजे काय बघा, जर एकच मीडियम आहे, जसं आता आपण बघितलं इथं आपण ग्लास लॅब काढला होता, हा ग्लास लॅब जर आहे, या ग्लासमधून जर मी एक व्हायलेट रे इन्सिडेंट केला ज्याला आपण विबजॉर पॅटर्न असं म्हणत असतो, दुसरा जर मी येलो केला तर याच्यामध्ये मिळणारा मला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, आता तुम्ही बघा मी आता सांगितलं व्हायलेट, त्याच्यानंतर येलो, त्याच्यानंतर रेड, असं काही आपण कुठलेही घेऊ शकतो बरं का. 7 रंगांपैकी कुठलेही जर आपण बघितले तर या प्रत्येक लाईटचा इथं काय शब्द दिलेला आहे? लाईट ऑफ डिफरंट कलर्स. हा आहे व्हायलेट, हा आहे येलो आणि हा आहे रेड फॉर द सेम मीडियम. म्हणजे इथं आपण मीडियम कोणतं घेतलं होतं? ग्लास. या ग्लासमधून हे जर तिन्ही रेज आपण जाऊ दिले ऑफ डिफरंट कलर्स तर याचा मिळणारा जो काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे हा वेगळा असणार आहे. म्हणजे लाईट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ व्हायलेट विल बी डिफरंट, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ येलो विल बी डिफरंट, लाईट रे विच ऑफ रेड कलर इज ऑल्सो डिफरंट. हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि माध्यम बदललं तरी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलणार आहे, लाईट बदलला तरी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलणार आहे. मग असं का होतं? तर बिकॉज दिस हॅपन्स ड्यू टू द चेंज इन द वेलॉसिटी. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ मीडियम विथ रेस्पेक्ट टू द व्हॅक्यूम. मग जे व्हॅक्यूम असते त्या व्हॅक्यूमच्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर आपण व्हॅक्यूममधून मीडियम घेतलं तर आधी आपण बघितलं की एअर आणि ग्लास हे 2 मीडियम आपण घेतले. परंतु या ठिकाणी जर आपण व्हॅक्यूम जर मधून एखादा लाईट आपण पास आउट केला तर त्याचा मिळणारा जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो त्याला आपण ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. सो बी केअरफुल अबाउट द ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स अँड द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ज्यावेळेस एखाद्या लाईट रेचा जो काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे हा व्हॅक्यूमच्या संदर्भात मोजला गेला विथ रिस्पेक्ट टू, म्हणजे च्या अनुषंगाने, जर व्हॅक्यूमच्या अनुषंगाने मोजला गेला तर त्याला आपण ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असं म्हणत असतो. आणि हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की हा वेलॉसिटीवर डिपेंड असतो. बी केअरफुल अबाउट दिस थिंग्स, ट्राय टू अंडरस्टँड दिस टोटल रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स विल बी डिपेंड ऑन द velocity of light. Now see here, refractive index depends on the velocity of light in the medium. In your textbook on page number 74 this has been given near the green frame. ती तुमच्या पुस्तकामध्ये ग्रीन फ्रेम जी दिलेली आहे त्याच्या बाजूला हे सर्व मुद्दे तुम्हाला दिलेले आहेत. If you want to note down, please note down these points while learning during the study. It will be helpful to you. If you want you can note down. I will just repeat. The value of refractive index is different for different media and also for light of different colors for the same medium. हा अर्थ मी तुम्हाला समजून सांगितला की लाईट ऑफ डिफरंट कलर म्हणजे व्हायलेटसाठी वेगळा, येलोसाठी वेगळा, रेडसाठी वेगळा, इंडिगोसाठी वेगळा, ऑरेंजसाठी वेगळा. त्यानंतर the refractive index of medium with respect to vacuum is called absolute refractive index. परीक्षेमध्ये प्रश्न येत असतो की what is define the absolute refractive index. मग त्यावेळेस आपल्याला सांगता आलं पाहिजे की कुठल्याही पदार्थाचा मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर आपण व्हॅक्यूम सोबत जर काढला तर दॅट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज कॉल्ड ॲज ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स ऑन द वेलॉसिटी ऑफ लाईट इन द मीडियम. तर हे या ठिकाणी तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे.
की जर वेलॉसिटी बदलत असेल तर निश्चितपणे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स पण बदलतो. बघा आता काही पदार्थांचे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस आपल्याला दिलेले आहेत. आता हा रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस हा जो शब्द आहे, इंडायसेस म्हणजे आपल्याला थोडक्यात हा शब्द माहिती आहे. इन मॅथमॅटिक्स ऑल्सो यू हॅव लर्न दिस, यू हर्ड द वर्ड इंडायसेस, ज्याला आपण घातांक असं म्हणतो मॅथमॅटिक्समध्ये. परंतु इथे हा जो इंडायसेस हा शब्द, इट इज अ प्ल्युरल फॉर्म ऑफ इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा जो काही प्ल्युरल फॉर्म आहे दॅट इज कॉल्ड ॲज इंडायसेस. सो ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस ऑफ सम मीडियम म्हणजे काय, हे जे पदार्थ आहेत जसं की हवा आहे, याचा कोणासोबत घेतलेला आहे, एअर, इट इज विथ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे हा व्हॅक्यूमसोबत, इट इज 1.0003. पण मोस्ट ऑफ द टाईम आपण ज्यावेळेस डिस्कशन करतो किंवा परीक्षेमध्ये सुद्धा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ एअर टू बी टेकन ॲज 1. पुढचे जे अंक आहेत हे सोडून दिल्या जातात, कारण 0.0003 म्हणजे चौथा डिजिट हा काहीतरी दाखवतोय आणि त्याची व्हॅल्यूसुद्धा अतिशय कमी असल्या कारणाने रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ एअर विल बी 1. नाउ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर इज 1.33. तुम्हाला परीक्षेमध्ये तुम्हाला असं वाटलं की सर मग आम्ही हा चार्ट पाठ करायचा का, तर अजिबात नाही. तुम्हाला 2-3 बाबी ज्या की आपण वारंवार वापरत असतो त्या 2-3 गोष्टींबद्दलच्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सची माहिती असावी, जसं की एअर, त्यानंतर वॉटर आणि सगळ्यात जो हेवी आहे, ज्याचा म्हणजे जास्त आहे, जो पदार्थ आपण हार्ड सबस्टन्स म्हणतो डायमंड, याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 2.42. दिस यू मस्ट नो दिस. All these, rather than knowing all these, almost all, you must know about these 1, 2 and 3. And one more if you want, because we are going to perform the experiment of glass slab. At that time also, if you want, you can remember the glass slab experiment, I hope. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे हा माहीत असणं अपेक्षित आहे. कंपल्शन नाही, पण आपल्याला माहीत असावं की 3-4 तरी ॲटलिस्ट आपण हे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला डायरेक्ट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ एअरचा वापर असतो आणि या ठिकाणी जर तुम्ही काही गोष्टी फाइंड आउट केल्या तर इथे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर इज 1.33 अँड रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ केरोसिन इज 1.39. सो वी विल डिस्कस अबाउट दिस 2-3 पॉईंट इन द नेक्स्ट पार्ट ऑफ आवर डिस्कशन. वाय दिस विल आय एम टेलिंग, गेट इट क्लिअर. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा 1.33 आहे आणि इथं केरोसिनचा जर बघितला तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.39. आता जर दैनंदिन जीवनात आपण बघितलं तर वॉटर जे आहे, दिस वॉटर इज हेवी दॅन केरोसिन. हेवी म्हणजे या ठिकाणी आपण डेन्सिटीचा विचार करतोय ना, ही आपली जनरल डेन्सिटीच्या बाबतीत बोलतोय आपण. वी आर जस्ट डिस्कसिंग अबाउट दी जनरल डेन्सिटी. बट while discussing about the optical density, this substance which is rarer and which is what we can call it as a denser, हा जो शब्द आहे denser आणि rarer, हा शब्द आपल्या दैनंदिन जीवनामध्ये थोडासा डिफरंट आहे आणि ऑप्टिक्सच्या भाषेत थोडासा डिफरंट आहे. बघा, हा म्हणजे ऑप्टिकली रेअरर आणि हा म्हणजे ऑप्टिकली डेन्सर. आणि इथं जर बघितलं तर डेन्सिटी हा केरोसिनचं कमी आहे. आपल्या दैनंदिन जीवनामधली जी केरोसिनची डेन्सिटी आहे ही कमी आहे आणि इथे जर बघितलं तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स केरोसिनचा जास्त आहे. मग आपल्याला ऑप्टिकली काय म्हणावं लागेल, इन ऑप्टिक्स वी कॅन से केरोसिन इज डेन्सर. बघा लक्षात घ्या, केरोसिन इज डेन्सर. वाय? बिकॉज once again I will repeat, then water हा रेअरर आहे. तुम्हाला असं वाटू देऊ नका की पाणी खाली जातं म्हणून तो डेन्सर आहे आणि केरोसिन वर राहतं म्हणून तो रेअरर आहे. तर हे जे शब्द आहेत रेअरर आणि डेन्सर, ऑप्टिकली भाषेमध्ये जर आपण बघितलं, ऑप्टिक्सच्या भाषेमध्ये ऑप्टिकली रेअरर मीडियम आणि ऑप्टिकली डेन्सर मीडियम. सो who is going to decide the optically rarer and optically denser? The refractive index. आता याचा केरोसिनचा किती आहे बघा, 1.39. this kerosene is having 1.39 and water is having 1.33. so if you observe the chart carefully,
this 1.33 is less than that of 1.39, and hence we can say water is optically rarer and kerosene is optically denser. So get it clear that the denser and rarer medium, this concept is totally deals with the refractive index. It is not deal with the density, actual density of the substance. ही actual density नसून ही optical density असते आणि ती कशाशी रिलेट करत असते, refractive index साठी. If you want, you can make one note in your textbook. The rarer medium and denser medium is related with the refractive index in optics. The substance which is having more refractive index is denser and less or minimum refractive index is a rarer substance. So get it clear. With reference to this chart, I have explained you what are the things related with this refractive index and the different substances. So we will proceed for the next. This chart is given in a textbook on page number 75. You just mention about these four: air, water, this crown glass and the diamond. In some time it may be a chance that you will ask the objective type of question, who the substance, name the substance or dash substance having the maximum refractive index as 2.42, that is diamond. So be careful about the objective type of questions. Now next part here on page number 75, here you can observe in the very first part of our today's lecture also we have discussed that light ray going from one medium to another medium. Here the medium is air and glass. आता आपण आत्ताच बघितलं एअर आणि ग्लास मध्ये एअर इज अ रेअरर मीडियम. हे काय असणार आहे, रेअरर, आणि हे काय असणार आहे, डेन्सर. कशामुळे आत्ताच आपण बघितलं सांगता येईल कोणाला, तर तुम्ही थोडासा विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल की पाणी एअरचं जे आपण पकडलेलं आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ एअर इज, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज हाऊ मच, 1.0003, and here this glass refractive index. आता हा क्राउन ग्लास आणि फ्लिंट ग्लास थोडासा फरक असतो बरं का. आपण जनरली त्याला जो तुम्हाला पुस्तकात दिलाय तो असा गृहीत धरूयात क्राउन ग्लास, परंतु आपण ज्यावेळेस ग्लास लॅबचा एक्सपेरिमेंट करतो तेव्हा त्याला 1.5 गृहीत धरलं जातं. तर इथे बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स याचा किती आहे, 1.52, आणि याचा किती आहे, 1. म्हणून आपण कोणाला रेअर म्हटलेलं आहे, एअर इज रेअर अँड ग्लास इज डेन्सर. सो व्हेन द इन्सिडेंट रे कमिंग फ्रॉम rarer medium to denser medium, it bends towards the normal. Bend towards the normal चा अर्थ काय असतो, थोडक्यात हे कसं ओळखायचं, तर या ठिकाणी उदाहरणार्थ 40 अंश डिग्रीचा कोन असेल, अँगल आय असेल, तर निश्चितपणे दिस अँगल इज लेस दॅन 40. खालचा जो अँगल मिळणार आहे इट इज लेस दॅन 40. बघा याला आपण म्हणतो अँगल आर इज इक्वल टू, हा जो अँगल आहे ना, दिस अँगल इज आर. हा अँगल निश्चितपणे या आय पेक्षा कमी असतो आणि त्याला आपण काय म्हटलेलं आहे, द लाईट रे विच इज कमिंग फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम, इट बेंड टुवर्ड्स दी नॉर्मल. सो दिस विल बी हिअर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम. आता याला डिफाईन कसं करायचं बघा, हा सेकंड मीडियम आहे. Second medium with respect to the first, refractive index of the second medium with respect to the first medium here is 2 of n of 1. याला कसं वाचायचं, is equal to the ratio of velocity of light in the medium 1 to that in the medium 2. म्हणजे कसं वाचणार याला बघा, हा कसा डिफाईन केलेला आहे. मी आता सांगितलं की याची वेलॉसिटी इथे v1 आहे, याची वेलॉसिटी इथे v2 आहे, आणि आपण रेअरर कोणतं, डेन्सर कोणतं, त्याचा रिफ्रॅक्टिव्ह लॉज ऑफ रिफ्रॅक्शनच्या संदर्भातला सुद्धा आपण त्याचा रेफरन्स बघितला. आता इथं काय म्हटलेलं आहे बघा, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम 1 विथ रेस्पेक्ट टू मीडियम 2 इज ऑल्सो वी कॅन राईट दिस ॲज लाईक दिस. हा जो आहे ना याच्या एक्झॅक्टली विरुद्ध आहे बघा, हा 2 with respect to 1
हा येणार आहे V1/V2. इफ यू ऑब्झर्व दिस, इट इज V1/V2. आणि हा जर बघितला तर हा V2/V1. सो दिस इज what we can say about the refractive index. Refractive index of first with respect to second is V2/V1. आणि याला वाचणार कसं, refractive index of second with respect to first. हा कसा असणार आहे बघा, इथे दिलेला आहे the refractive index of the second medium with respect to first. आधीचा आधी वाचायचा, refractive index of second with first is V1/V2. Refractive index of one with respect to second is V2/V1. So this is about the refractive index, how it should be. आता तुमच्या पुस्तकामध्ये याला दिले आहे की लाईट रे गोईंग फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम. आणि मी तुम्हाला याचा रेफरन्स लॉज ऑफ रिफ्रॅक्शनशी पण करून दाखवला, कशा पद्धतीने तो आपण मेन्शन करू शकतो तेही तुम्हाला सांगितलं. आता पुढे जर आपण थोडंसं बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की लाईट जे काही रिफ्रॅक्शन होणार आहे लाईटचं, हे डिफरंट मीडियममध्ये डिफरंट होतं. मग ते कसं होतं ते पण आपल्याला दिलेलं आहे ऑन पेज नंबर 75. इफ यू गो थ्रू द पेज नंबर 75, लास्ट 3 कॉलम्स म्हणजे तुम्हाला एक छोटे छोटे कॉलम्स करून दाखवलेले आहेत. आणि त्या कॉलममध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की रिफ्रॅक्शन ऑफ लाईट इन डिफरंट मीडिया. तर बघूयात आपण पुन्हा, म्हणजे थोडक्यात काय केलेलं आहे की या ठिकाणी सुद्धा रेअरर मीडियम आणि डेन्सर मीडियम त्याचा रेफरन्स घेऊन लॉज ऑफ रिफ्रॅक्शन स्पेशली सांगितलेले आहेत. आत्ताचीच आकृती जरी आपण गृहीत धरली तरी चालेल. बघा, दिस इज इन्सिडंट रे, दिस इज रिफ्रॅक्टेड रे. आता लाईट कुठून येतोय, रेअरर मीडियममधून. कुठे जातोय, डेन्सर मीडियममध्ये. हा जो बॉक्स आहे हा ॲक्च्युली ग्लास बॉक्स आहे. खालून ती रेश जी आहे, ग्लासचा स्लॅब आहे, ही रेश काही कारणास्तव उमटली नाही, आपण त्याला कंप्लीट करूयात. आणि बाहेर काय आहे, एअर आहे. दिस इज एअर अँड दिस इज ग्लास. सो रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम काय होतंय बघा. What will happen when a light ray passes from a rarer medium to denser medium, it bends towards the normal. या शब्दाचा मी अर्थ तुम्हाला सांगितला. बेंड टुवर्ड्स म्हणजे काय, तर आता आपण आधीच्या एक्झाम्पलमध्ये बघितलं होतं. इथं जर 40 अंश घेतला तर निश्चितपणे इथं लेस दॅन 40. उदाहरणार्थ आपण असं गृहीत धरूयात की 35 अंश मिळेल, 30 अंश मिळेल. हा गृहीत धरूयात की 30 मिळाला. म्हणजे काय झालं की रेअररमधून डेन्सरकडे येत असेल तर तो थोडासा झुकलेला असतो. आणि दुसरा एक परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला असा विचारला जाऊ शकतो बरं का, की टोटल अँगल ॲट दिस एज, अँगल मेड बाय द नॉर्मल विथ द एज ऑफ ग्लास स्लॅब किती असणार आहे. नॉर्मल आहे म्हणजे इट इज ऑफ हाऊ मेनी डिग्री, 90 डिग्री. आणि जर मी म्हणलं इफ द अँगल आय इज इक्वल टू 40 डिग्री, देन व्हॉट इज the angle made by incident ray. हा प्रश्न येत असतो बरं का. ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये 1 मार्काला प्रश्न येऊ शकतो. इफ द अँगल आय इज इक्वल टू 40 डिग्री, देन व्हॉट इज द अँगल मेड बाय द इन्सिडेंट रे विथ दी ग्लास स्लॅब. ग्लास स्लॅबशी किती अँगल करेल सांगता येईल का तुम्हाला. बघा, टोटल अँगल कितीचा आहे. इट्स व्हेरी सिम्पल. इफ यू रिमेंबर दिस, टोटल नॉर्मल अँगल कितीचा असतो, हा 90चा असतो, बरोबर. मग 90 मधला 40 गेला तर तुम्हाला ऑप्शन दिलेले असतात. नंबर 1 40 डिग्री, नंबर 2 50 डिग्री, नंबर 3 90 डिग्री आणि नंबर 4 नन ऑफ दिस. सो युअर आन्सर विल बी लाईक दिस. तुमचं उत्तर काय असलं, ऑप्शन नंबर बी. बिकॉज हिअर इट इज 40, दिस विल बी 50, टोटल अँगल इज ऑफ 90 डिग्री. तर अशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतो. हे पण लक्षात घ्यायचं आहे की अँगल मेड बाय द इन्सिडंट रे विथ द ग्लास स्लॅब. हा प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. जर ग्लास स्लॅब सोबत असेल तर 50, नॉर्मल सोबत असेल तर 40. दिस इज व्हेरी केअरफुल, यू शुड गो थ्रू दिस वन. ही एक कंडिशन झाली. पान नंबर 75 वर याच कंडिशनच्या बाजूला तुम्हाला अजून एक कंडिशन दाखवलेली आहे, ती तुम्हाला बघता येईल. बघा, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट इन द सेकंड. आता इथे काय झालेलं बघा,
आपल्या आकृतीमध्ये जर आपण पहिली आकृती बघितली पान नंबर 74 वरची, तर ही पॉईंट आहे एम. तुम्ही जर आकृती 6.1 जर बघितलं तर हा पॉईंट आहे एम. आता इथं काय होतंय, इन्सिडेंट रे आहे हा कुठल्या मीडियममधून आहे, डेन्सर, आणि बाहेर एअर आहे. बघा काळजीपूर्वक ऑब्झर्व करा, इथे ग्लास आहे आणि इथं एअर आहे. व्हॉट विल हॅपन, रे विल स्टार्ट कमिंग फ्रॉम और इन्सिडेंट फ्रॉम डेन्सर टू रेअरर. कुठून येतोय, डेन्सर मधून. कुठे जातोय, रेअरर मध्ये. आपण आपल्या त्या आकृतीमध्ये याला इमर्जंट रे असं म्हटलं होतं आणि याला रिफ्रॅक्टेड म्हटलं होतं. पण एवढ्यात जर आपण गृहीत धरलं तर हा इन्सिडेंट रे आहे आणि हा रिफ्रॅक्टेड रे. आता काय म्हटलेलं आहे बघा, इफ द लाईट रे कमिंग फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम इट गोज अवे फ्रॉम, हा शब्द वापरलेला आहे, इट गोज अवे फ्रॉम नॉर्मल. आता फार सोपं आपल्याला लक्षात येईल. शब्द जे आहेत फार काळजीपूर्वक, अतिशय सोपे शब्द आहेत. गोज अवे फ्रॉम म्हणजे चापासून दूर जाणे, इज इट. म्हणजे हा जो शब्द आहे हा काय सांगतोय, गोज अवे फ्रॉम, इट इज गोईंग अवे फ्रॉम म्हणजे चापासून दूर जाणे. जर उदाहरणार्थ मगाशीचा आपण अँगल इथं बघितला होता 30 आपण गृहीत धरलं होतं, तर आपल्या जॉमेट्रीच्या नियमानुसार अल्टरनेट अँगलमध्ये जर आपण बघितलं तर दिस विल बी 30. आता हा जर आपल्याला बाजू गोज अवे फ्रॉम असेल तर निश्चितपणे हा 30पेक्षा जास्त आहे. आपण असं गृहीत धरूया टाइम बिंग की इट विल बी 42. असं गृहीत धरूया, जो काय असेल ते येईल त्या पोझिशनला. आपण जर कॅल्क्युलेट केलं, प्रयोग केला तर काय झालं बघा, म्हणजे इट इज ग्रेटर दॅन आय. इथला जो अँगल आहे याचं काय असणार आहे, ग्रेटर दॅन आय. मगाशी आपण बघितलं होतं इथून इथे येत असताना लेस दॅन होतं, इथून इथं असताना काय, ग्रेटर दॅन. व्हॉट दिस इंडिकेटस, दिस इंडिकेटस दॅट व्हेन लाईट रे ट्रॅव्हल्स फ्रॉम डेन्सर टू रेअरर इट गोज अवे फ्रॉम द नॉर्मल. सो दिस विल बी द सेकंड कॉलम इन युअर टेक्स्टबुक ऑन पेज नंबर 75. लास्टचे जो 3 कॉलम दिलेत त्याच्यात बघा, when light ray travel from denser medium to rarer medium it bends away. आता आपण त्याला शब्द वापरलाय बेंड्स अवे पेक्षा आपण शब्द वापरला तर गोईंग अवे और गोज अवे फ्रॉम दी नॉर्मल, म्हणजे ज्यापासून दूर जाणे. हा दूर जातो, याला आपण अशा पद्धतीने बघू शकतो. आता त्याच पान नंबर 75 वर तुम्हाला अजून एक कॉलम दिलेला आहे, अजून एक आकृती दाखवलेली आहे. त्याच्यात काय म्हटलेलं आहे बघा, ते पण त्याच हेडिंग खाली घेतलेलं आहे, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट थ्रू द डिफरंट मीडिया. आता तिथे तुम्हाला कशी आकृती दिलेली बघा, हा जो रेअरर मीडियम आहे आपल्याला माहिती आहे. आता प्रत्येक वेळेस आपल्या इंडिकेशनसाठी रेअररमध्ये कोण आहे, एअर आहे, आणि डेन्सरमध्ये कोण आहे, ग्लास आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर ही जी निळी रेषा आहे, म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं म्हणता येईल की हा जो इन्सिडंट रे आहे, निळी रेषा म्हणजे काय दाखवतोय आपल्याला या आकृतीमध्ये, दिस इज इन्सिडंट रे. आणि हा काय केलेला आहे, इन्सिडेंट रे इज नॉर्मल. नॉर्मल म्हणजे किती अंश असणार आहे, निश्चितपणे इट इज 90 डिग्री. वेन द इन्सिडेंट रे इज इन्सिडेंट विथ द 90 डिग्री विथ द सरफेस. हा जो सरफेस आहे हा ग्लास सरफेस आहे. या ग्लास सरफेसवर तुम्ही जर 90 अंशामधून इन्सिडन्स करत असणार तर देर इज नो डेव्हिएशन, there is no deviation in the ray and it will pass through as it is. जर तो इन्सिडेंट रे 90 अंशातून इन्सिडेंट झाला असेल तर रिफ्रॅक्शन पण 90 अंशातूनच होईल, भलेही मीडियम इथे डेन्सर असेल तरी. इफ द इन्सिडेंट रे फ्रॉम रेअरर मीडियम इज ऑफ मेकिंग अन अँगल 90 डिग्री विथ द सरफेस, then there will be no change in the direction. There is again the refraction will be along the same line. त्याच दिशेने त्याच डायरेक्शन मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला रिफ्रॅक्शन झालेलं आढळेल. बघा, when a light ray is incident normally, the word is used as normally. आता नॉर्मली म्हणजे सर्वसाधारणपणे म्हणायचं नाही, आपलं जे फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स आहे याच्यामध्ये नॉर्मली या शब्दाचा अर्थ काय असतो, 90 अंशाचा कोन. गेट इट क्लिअर. दिस इज नॉर्मली मीन्स व्हेन द इन्सिडेंट रे इज फॉलिंग ऑन द सरफेस और विच विल बी इन्सिडेंट विथ अन अँगल 90 डिग्री ॲट द बाउंड्री बिटवीन 2 मीडिया आहे. आता इथे 2 मीडियमची बाउंड्री आहे, मग मी त्याला काय म्हटलं होतं, ॲट द सरफेस म्हटलं होतं. त्याचा अर्थ एकच आहे की ज्या सरफेसवर आपल्याला रिफ्रॅक्शन मिळवायचं आहे. आता ही बाउंड्री लाईन आहे, या बाउंड्रीवर इकडे रेअरर मीडियम आहे, इकडे डेन्सर मीडियम आहे, आणि इथे काय आहे, आपलं इन्सिडन्स झालेलं आहे. किती अँगलमधून झालेलं आहे, 90 डिग्रीमधून. इट डज नॉट चेंज इट्स डायरेक्शन
अँड हेन्स डज नॉट गेट रिफ्रॅक्टेड. आता इथे रिफ्रॅक्शन म्हणजे काय असतं हे तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात येईल की रिफ्रॅक्शन म्हणजे काय की मीडियम बदललंय परंतु दिशा बदलली आहे का. आपण खरं तर असं येणं अपेक्षित होतं. तुम्ही आतापर्यंत रिफ्रॅक्शन असं म्हणा किंवा ज्या तुम्हाला डायरेक्शनने म्हणजे देअर मस्ट बी अ चेंज विद इन द डायरेक्शन ऑफ इन्सिडेंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे. बट डज इट हॅपन. नो. हे झालंय का असं नाही. पण काय आलेलं आहे हा रे सरळ आला आहे आणि म्हणून आपण काय म्हणू शकतो नो रिफ्रॅक्शन विल बी देअर. इथं काय आहे नो रिफ्रॅक्शन. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की मीडियम जरी वेगळे वेगळे असले बघा या ठिकाणी एक रेअरर मीडियम आहे एक डेन्सर मीडियम आहे म्हणजे मीडियम आर डिफरंट बट डज इट द रिफ्रॅक्शन टेक्स प्लेस. नो. वाय नॉट. बिकॉज द अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू 90 डिग्री. जर तुमची इन्सिडेंट हा नॉर्मली असेल म्हणजे 90 डिग्रीचा तुमचा अँगल असेल अँगल आहे तर त्या ठिकाणी रिफ्रॅक्शन हे होणार नाही भलेही ते एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात असेल तरी. लाईट जरी एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जात असेल तर रिफ्रॅक्शन केव्हा होणार नाही ज्या वेळेस अँगल ऑफ इन्सिडन्स इज ऑफ 90 डिग्री देन देर विल बी नो रिफ्रॅक्शन. गेट इट क्लिअर. आय विल रिपीट the statement which is also given on the screen and textbook. When light ray is incident normally at the boundary between two media, it does not change its direction and hence does not get refracted. Remember this statement will be asked if in a true or false. It may be asked. तुम्हाला एक मार्काचा प्रश्न चूक किंवा बरोबर मध्ये हा विचारला जाऊ शकतो. त्या ठिकाणी आकृती देणं अपेक्षित नाहीये तिथे फक्त स्टेटमेंट येणार. व्हेन अ लाईट रे इन्सिडेंट नॉर्मलीच्या ऐवजी सुद्धा तुम्हाला काय करू शकतील ॲट 90 डिग्री म्हणतील. मग त्यावेळेस सुद्धा तुम्ही गोंधळून जायची गरज नाही. नॉर्मलीचाच अर्थ असतो 90 डिग्री. मग त्यावेळेस आपलं उत्तर जर अशाला असं स्टेटमेंट आलं तर हे ट्रू आहे आणि त्यांनी जर टाकलं की जर रिफ्रॅक्शन विल टेक प्लेस तर ते स्टेटमेंट फॉल्स आहे. ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. तर इथे तुमच्या पुन्हा एकदा थोडंसं मी 2 मिनिटात तुम्हाला लॉज ऑफ रिफ्रॅक्शन आणि आपल्या आकृत्या यांच्या संदर्भातलं थोडंसं 1 मिनिटात रिवाईज करतो. The laws of refractions are nothing but incident ray, refracted ray and normal are in a same plane or in a one plane. The incident ray and refracted ray are opposite to the normal. Then lastly the refractive index which is equal to sin I upon sin R, the ratio is always constant and the लाईट रे गोईंग फ्रॉम डेन्सर टू रेअरर अँड रेअरर टू डेन्सर त्याच्यामध्ये जे काही घटना घडणार आहे त्याला आपण असं म्हटलेलं आहे की लाईट रे ट्रॅव्हलिंग फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर इट बेंड टुवर्ड्स द नॉर्मल अँड लाईट रे ट्रॅव्हल्स फ्रॉम डेन्सर टू रेअरर इट गोज अवे फ्रॉम द नॉर्मल अँड लास्टली वेन द लाईट रे विल बी इन्सिडंट नॉर्मली देन देर विल बी नो रिफ्रॅक्शन. हे 3 मुद्दे लक्षात ठेवायचे. त्याचबरोबर आपण चार्ट बघितला. त्या चार्टमध्ये तुम्हाला क्लिअर कट व्हॅल्यूज लक्षात आले असतील. एअरची व्हॅल्यू पान नंबर 75 एअरची व्हॅल्यू 1.0003. त्याच्यानंतर आपण बघितली वॉटरची 1.33. त्याच्यानंतर आपण बघितलं केरोसिन 1.39. आता इथे अजून एक मुद्दा आपण क्लिअर केला की केरोसिनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.39. म्हणून आपण काय म्हटलं होतं की त्या ठिकाणी जे काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.39 आहे म्हणून केरोसिन इज डेन्सर आणि वॉटर इज रेअरर. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाबी बघितल्या. त्याचबरोबर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा व्हेलॉसिटीशी डिपेंड असतो आणि व्हेलॉसिटीच्या डिपेंड असल्यामुळे आपण फॉर्म्युला सुद्धा बघितला. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रेस्पेक्ट टू फर्स्ट इज इक्वल टू द velocity of the first light in the first medium, that is v1, and velocity of the light in the second medium, that is v2. So here you can say the refractive index of second with first is v1 upon v2. त्याच्या विरुद्ध जर आपण बघितलं refractive index of 1 with respect to 2 is v2 upon v1. And remember that refractive index is a ratio of two similar quantity, therefore it does not have any unit. त्याला कुठल्याही प्रकारचं युनिट नाहीये आणि तो एक समान क्वांटिटीचा रेशो आहे. वरती सुद्धा साइन अँगल आहे, खाली सुद्धा साइन अँगल आहे, म्हणून रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला युनिट नाही. सो आय होप टुडे यू गॉट दिस मच.
So till then, for the next lecture, we will stop here and we will continue in the next part of our lecture, the next part of our topic. Till then, goodbye. If you are not yet subscribed this channel, please subscribe it, because whatever the notifications, they will be coming to your notification box if you subscribe it. तर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल हे चॅनल, तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढच्या सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या चॅनलवर वेळोवेळी मिळतील. टिल देन, गुड बाय. थँक्यू.